नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण भरलेला पापलेट कसा बनवायचा ते बघणार आहे। पापलेट भरून आज आपण बनवणार आहे। पापलेट हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात। एक सिल्वर असं चांदीचं वर्क सारं एकदम सिल्वर कलरचं व्हाईट पापलेट असतं। एक सरंगा पापलेट करून असतं, ते थोडं काळं असतं मोठ्या साईजचं। आज आपण सिल्वर कलर मध्ये असं पापलेट ते भरणार आहे, मीडियम साईजचं। जास्त मोठं पण नाहीये, जास्त लहान पण नाहीये। पापलेट मध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात आणि ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, कारण जर ओमेगा 3 फॅटी ऍसिड भरपूर प्रमाणात असतं। चला तर मग पापलेटची रेसिपी बनवूया आपण। पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। भरलेले पापलेट बनवायला हे 3 पापलेट घेतलेत मी, म्हणजे ताजे आहेत, मोठ्याच साईजचे आहेत। याला आता आपण कापून घ्यायचे भरण्यासाठी। आतून चांगली याला चीर पाडून घ्यायचे। हे एक एक कापून घेते मी। याचा डोक्याकडचा भाग त्याचा काढून घ्यायचा आहे। त्याचा आपण सार पण करू शकतो किंवा चटणी। मी थोडा मोठाच काढून घेते रश्श्यासाठी। शेपट्याकडचा भाग पण काढून घ्यायचा। हे मच्छीवाल्या पण अशा कापून देतात, सांगितलं तर कापून द्यायला भरण्यासाठी पापलेट। तिन्ही पण पापलेट सर्व पंखाचं साईड, शेपटी आणि डोकं काढून घेतलेत मी, आणि हे स्वच्छ आतून धुवून घेतलेत। आतलं सगळं घाण काढून स्वच्छ धुवून घेतलेत। आता त्याला आपल्याला चीर पाडायचे। जो हा भाग आहे पाठचा त्या साईडला आपल्याला चीर पाडायचे। सुरीच्या टोकाने आतमध्ये घुसवायचे टोक, आणि जी ही लाईन दिसते त्याच्यावर आपल्याला कट मारायचा आहे। सुरी आता हळूहळू अशी आतमध्ये टाकायचे, म्हणजे मसाला भरायला आपल्याला जागा मिळेल। असं कापून घ्यायचंय। आता ह्या साईडला अशी लाईन आहे, ही लाईन ह्या साईडला आहे, इकडे पण आपल्याला अशी लाईन पाडून घ्यायची आहे दोन्ही साईडनी। खाली ठेवून सुरीचं टोक आधी आतमध्ये घुसवायचं आहे। दोन्ही साईडला आपण ओपन करून घ्यायचं आहे। मग वरून आपल्याला चीर मारायची जरूरत नाहीये। असे सर्व कापून घेते मी। ह्या साईडनी असे चीर पाडायचे त्याला दोन्ही साईडनी। ह्या दोघांना पण करून घेते। असे तिन्ही पापलेट मी कापून घेतले, पोकळ केलेत। आता याला आपण आतून स्टफिंग करणार आहे, पण वरून पण त्याला आपल्याला सर्व मसाले लावून घ्यायचे। मीठ टाकते मी चवीनुसार, दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायचे मीठ। हळद, हे लाल तिखट आहे, दुसऱ्या साईडने पण लावून घ्यायचे मीठ। हळद आहे, लाल तिखट थोडंसं, आलं लसणाची पेस्ट थोडीशी घेतली आहे मी, ती लावते। आतून आपण स्टफिंग भरणार आहे, पण बाहेरून पण मॅरिनेट करणं जरुरी आहे। बाहेरून आधी त्याला मॅरिनेट करायचं आहे व्यवस्थित। आता कोकम आगळ आहे, असं कॅन मध्ये मिळतो, तो टाकते मी। थोडं थोडं टाकायचं आहे, जास्त खाली वाहून जाईल असं लावायचं नाहीये। त्याच्या आतमध्ये पण तुम्ही लावू शकता थोडं थोडं ओपन करून।
म्हणजे आपली मच्छी उघरच नाही राहत, त्याला छान आंबटपणा लागला गेला पाहिजे आतून बाहेरून. कोकम अगर असं मार्केटमध्ये कुठेही मिळतं, तुमच्याकडे नसेल तर कोकम भिजत घाला आणि त्याचं पाणी काढून लावू शकता, नाही तर लिंबू लावा, लिंबू पिळून पण लावू शकता, लिंबूनी पण छान क्रिस्पी होते मच्छी. पापलेटचं स्टफिंग करण्यासाठी आपण हे मीठ घेतलंय चवीनुसार. पापलेटला आपण वरून पण मीठ लावलंय, आपल्याला जेवढं चटणीला पाहिजे तेवढंच मीठ घ्यायचंय. आणि हे आलं, लसूण आणि हिरवी मिरची आहे, त्याचा ठेचा आहे, तो घरीच केलेला आहे मी, तो घेतलाय. हळद आहे, हा पुदिना घेतलाय ताजा 10-12 पानं, ही कोथिंबीर आहे 1 वाटीभर, आणि हे ओल्या नारळाचा चव आहे 1 वाटी. हे जर तुमच्याकडे नसेल तर ह्याच्यातच घेताना तुम्ही 4-5 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा घ्यायचा तुकडा. हे सर्व मिक्स करून आपल्याला वाटायचंय. आणि हा चिंचेचा कोळ घेतलाय मी, चिंच सुपारी एवढी भिजत घातलेली पाण्यामध्ये, आणि ती त्याचा कोळ काढून घेतलाय. कोमट पाण्यात घातलात तर लवकर भिजते, मी साध्याच पाण्यात घालून ठेवलेली अर्धा तास, तर त्याचा चांगला कोळ आलाय. हे सर्व आपल्याला एकत्र मिक्सरला फिरवून घ्यायचंय वाटून. असं सर्व आपण मिक्सरला चटणी करून घेतले, छान हिरवागार कलर आलाय आपल्या चटणीचा. आता हे आपण पापलेटमध्ये स्टफिंग भरून घेऊया. हे सर्व चटणी एका भांड्यात काढून घेतली मी प्लेटीत, आता आपण भरूया पापलेटमध्ये. हा जो मसाला आहे तो आतमध्ये पण थोडा लावून घ्यायचा आहे. असा भरपूर मसाला भरायचा आहे आपल्याला. दोन्ही साईडनी दोन्ही साईडनी होत नसेल, एका साईडनी भरलात तरी चालेल. असे स्टफिंग भरून घ्यायचे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे करायचं आहे, कारण जरा हेवी हात लावला तर पटकन मसाला बाहेर येतो. एकदा तळायला टाकले काय येत नाही बाहेर, आधीच थोडी काळजी घ्यावी लागते. असे तिन्ही पापलेट मी सर्व स्टफ करून घेतलेत, मसाला भरून घेतलाय त्यात. आता आपल्याला वरून लावायला त्याला बॅटर करूया. हे रवा घेतलाय मी 1-2 चमचे, आणि हे त्याच मापाने तांदळाचं पीठ घेतलंय. रवा आणि तांदळाचं पीठ घेतलंय, आणि त्यात हे लाल तिखट टाकायचंय 1 चमचा. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. असं सर्व मिक्स करून घेतलंय. त्याच्यावर आता आपल्याला हे एक पापलेट व्यवस्थित मसाला वरून पण लावून घ्यायचा आहे त्याला, आणि अलगद याच्यावर ठेवायचं आहे. असं व्यवस्थित त्याला वरून खालून कोटिंग करून घ्यायचं आहे पिठाने दोन्ही साईडनी. तेल आपलं तापलंय आता, त्याच्यावर हे आपण पापलेट ठेवूया. दुसरं पण असंच आपल्याला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे आणि ह्याला कोट करून घ्यायचं आहे पूर्ण. हे पण आपण तळायला टाकूया. हे पण टाकूया. टाकल्यावर गॅसची फ्लेम थोडी हायच ठेवायची आहे, नंतर सिम करायची आहे. तिन्ही टाकलेत मी पापलेट. आता वरून पण थोडं तेल सोडूया.
तेल जास्त टाकलं तर पापलेट छान क्रिस्पी होतात. हे पलटी करून घेते मी एक. त्यांनी पण पलटी करून घेतलेत मी. एका साईडने छान झालेत. आता गॅस बारीक करून ठेवायचा आहे आणि थोडा वेळ व्हायला द्यायचा आहे. दोन्ही साईडने छान फ्राय झालेत आपले पापलेट. आता सर्व करूया. असे बाहेरून क्रिस्पी आणि आतून मसाल्याने भरलेले पूर्ण रेडी आहेत आपले पापलेट. कांदा आणि लिंबू बरोबर सर्व करा. एकदम वरून छान असे क्रिस्पी झाले. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.